नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीवकर आपले खूप खूप स्वागत करतो। तर आधीच्या व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे आता आपण आपल्याला पूनमताई दाखवते आहे काय काय यंदा त्यांनी लावलं आहे ते बाग बगीचा। हे बघा आजूबाजू बघा झाडा कसली मोठी झाली आहे ती काजींची। कोण कोणचे भेंडे? माझे भेंडे आताशे एवढेशे आहेत। हे बघ तुला सांगते ते काय रे तू बोंबील गे बाय बघ हे ते बोंबील हे करताय ते बघ। हां मग ते खातात ते हां मग ताच बनता ते पावशिलो मग तच हळद लावली आहेस तू? नाही हळद यंदा मोठा प्रकल्प वाटतं हळदीचं तुझं। जर इथे हळदच लावलेली दिसतात यंदा तू या तवशी कमी लावलंस पण हळदीचा प्रकार जास्ती आहे। हळद तुझ्याकडे रुजलेली की ही ग्रामपंचायतने बंदा दिलेली? ती तिकडे आहे ग्रामपंचायत। ती वेगळी आहे। हो ही आमच्याकडची तू तिथे लाव मागच्या दाराला पुढचे मस्तच दिसेल। तुला कांदे मी 10 कांदे देते 10 कांद्यांची तू पुढच्या वर्षी देते किती कांदे करशील? 25 कांदे करायचे पण म्हणजे मग भरपूर होतं 10 कांदे। आता लावले तरी येत तू बहिलो भाऊजीनी लावलेली मी सांगलाय काय? अरे त्यांनीच हे का सांगलाय मी भावा यांनीच लावलंय म्हणून मी काय नाही केलंय म्हणून। कुठे लावायला मी तिकडे मग ती कुठे होती? तिकडे होती। तुझी आंघोळ बिंघोळ झाली वाटत नाही हा। मी लावलंय म्हणून मी सांगलंय ना का पहिल्या स्टार्टिंगला सांगलंय। मगाशी मी सांगितलं साखर झोपेत आपलं तुका नांगरूचं काम दिलेलं होता सकाळी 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 का नांगरू 5 वाजता उठले सकाळी उठलं तर ह्यो सकाळी म्हणजे तू किती वाजता उठलो? मी 5:30 वाजता यो काय 5:30 कोण 5:30 का उठलंय मी? काय केलं काय केलं म्हणजे मग आंघोळ करू फोटो तिला फेसबुकला टाकायचे टाक थांब जरा ती लोक बघे तू टाक तुझी बायको टाकते ती टाकू सकाळी सकाळी केलं। असं हात करून दाखव ना काय ही आमची हळदीचा मळा आता ही का मळा करते आणखी पुढे घे तिला असा बरेच दिवसाचे फोटो आमचे रवले। चला नगर कोसावी सांगणार कसलं झालं रे करून आणि केल्या आणि 10 के पोते काय करणार? किती नुकसान झालं तर दाखवता बाबलो। सरकारने मदत केल्यानंतर केल्यान लाडक्या बहिणीसाठी सरकार मदत करता आता लाडक्या भावासाठी कधी करता बघूया। लाडक्या भावाचं काय असं काय सगळ्यांनाच मिळणार नाही ते मग त्याच्यात पण ते काहीतरी टिप्स नाही आहेत अटी लागू म्हणजे माझ्याकडून टिप्स तुका मिळतेला एकच लाडकी बहीण माका मिळणार बस मग विषय संपलो। विषय जाऊ लावला काय करता सगळ्यात कोणाच्या विचारात नाही काय नाही पुष्पा लाडकी माझी बहीण मग ते का काय तो सरकारच्या विचारात नाही कोणाच्या विचारात ते तुझ्या विचारात माझ्या विचारात रक्षाबंधन का काय देता यंदा या काय टकवता आपला बरा गेला पाऊस गेला छत्री खाल्लाय म्हणून केलं तो वर्षाची छत्री घेऊन फिरतोयस तुला कशी कळली? तेच काहीतरी आठवण घेऊन फिरतोयस म्हणजे असे टोमणे नको मारू दे ते मला लागतात म्हशी लागतात त्याच्या काळजात आगत जातात ते ह्या काय हे सगळं वांढरांसाठी अवलंबून आहे त्यांच्यासाठी लावलेलं आहे त्यांच्या आता इलेले वांढर त्याचं काय नाही तसे गेले ती तसे गेले पण ह्याच्यावर काहीतरी कर हे जामच काय का घ्या पडलेला हे भेंडे तू काय लावलं यंदा? सोडून दिले सगळं भेंडे पण नाही काय पैसो मॉप माझा खर्च झालं त्याच्या मग तू यंदा बिझी कशा असतं? बाबलो बिझी टेन्शन मध्ये म्हणजे तसं टेन्शन मध्ये नाही तसं म्हणजे पोरगी झाल्यामुळे तो आनंदित एका बाजून तो टेन्शन मध्ये एका बाजून तो आनंदित म्हणजे मनाचा काय मनाचा काय ते माझ्या भावनात माग कळाले तू आता जॉब का म्हणून सांग काय लावलंय तू भेंडे पण नाही लावलं म्हणजे कमाला काय झाला उपयोग? अरे लावूक जागा नको आता याचा जागा आग्रात काय लावणार एक कोपरो ठेवायचो मग हई वांडर खायत नाही की जाळा पाठवून देता तुम्ही आता सगळी शेती करू तयार आहे। हे काय ग पावसामुळे चिटक्यांची अशी तशी काय घेतो तू आढावो घेऊ आढावो घेऊ की ते हे नुकसान झालेलं दाखवता
बगीचा दाखव तुझी बाग अति बगीचा. पावसामुळे गवारीची ही अशी अवस्था हा गवार असं चिटके म्हटल्यावर सगळ्यांना कळत नाही. चिटकेत म्हणतात आपल्या. हो पण बाकीचे आपले बघणारे आहेत ते फॉरेनचे आहेत. कळलं तर काय लावू शकतो त्याच्यातली वांगी फायगी नेऊन. तर माझ्यासाठी काय काय ठेवलं ना तर परत बघू काय. तुझी वांगी दिल्या नाही 2 नाही नाही ती वांगी कोणी नेली ती. दिल्यांचा माका सांगायचं नाही हे नाही का सांगणे मी तुका वांगी तुका वांगी 2 आणून दे ह्याचा कानपाट फाडन मी. ह्योच लय यातो. निल्या कोणी माका काय सांग या घेऊन जा रे 2 तुझं एक झाड घेऊन जा. एक तिने घेतलं. घेऊन जा. ही कैची कसली वांगी आहेत? पांढरीच होती. पांढरी म्हणजे ती आपल्याकडे जुनी होती ती हिरवी. हा, पांढरी म्हणजे तुका कळणार नाही. पांढरी आणि हिरवी कशी असतात पांढरी. हिरव्यात पांढरो कलर मिक्स असतात पूर्ण हिरवी नसतात ती जरा. मिरची कसली गो ते माका दिले त्याच्यातले की ते फक्त तळूसाठी उपयोगात येतात. मस्त ते माका दिला खाऊसाठी उपयोगात नाही. रोपा ते विनुगडचे आणून तू लावतं बघ चांगलंय लावलंय बघ बरोबर. मरणाची मिरची धरता पण तळण्यासाठी. हा? तशीच हवी आमका तिखट नको तिखट नाही अजिबात तिखट. नको तिखट तुका ती आता सांगतो काय इतकी ती ही नाही आहे. पण होता हे कसं कांदे कसले ते फुलांचे की आउट आव्हान आवा ना. ट्रॅक्टरचे दात घेऊन गेलो साडे. हे पडवळी हय लावलंस की हळद लावता पडवळणी. मग ह्यांका पडवळी धरणार कशी मोठी अरे मांडव घालून हळी लावायचं. मग एका हय धरतात एका अरे पण ते गचकट किती धरतात मस्तपैकी त्याच्यातच खरा तुमच्यासारखं माणूस त्याच्या तवशी ठीक आहे याच्यात पण पडवळी उंच मोठी कशी धरणार याच्यात. धरतात आम्ही काढता बाबा दरवेळी. बघूया किती आता मी येणार आहे परत 15 गेल्या दिवस. वर्षी इथलं ते बघलं ना दडून ठेवतं पडवळा. हा तसं होतं. तवशी याच्यात दडून ठेवची तुम्ही काढताच म्हणून. म्हणजे याच्यात मग आम्ही काढणार नाही की पडवळी नाही. हय लाव रे आणि हळदीचं मस्त उत्पादन हा. असं वय खटपट किती आहे त्यांना. किती पण आहे. मग तू ती खटपटच करत नाही फक्त तू बिझी. त्याच्यात ती उकळायची ते का झेजरायची हे काय आयत्यावर हळद वय म्हणजे. त्या पुण्या थोडाच करणार दांड्या आपण भाऊजी करणार. पावाजी उकडून द्या कापता कोण बापूस कापता. पुष्पाचं नाव कशा घेतलं मध्ये आमचं हे असे डायलॉग ठरलेले आहेत असं मध्ये मध्ये वापरूचे लागतात टिप्स मग ते मालवणी भाषा आम्ही काय पण बोलणार मध्ये तरी. बरोबर. गोंड्यांचं ह्या का बागायत कोणाची ते लावले हेनीच ते लावले नी त्याच्यातले काढून. बाबल्या यंदा पुणग्याचा धंदा वाटतो गोंड्याचा गावठी तुझा. आहेत ते. हेनी ते लावले गावठी आम्ही आहे ते दिवाळी फिरणार तो दिवाळी तर दिवाळीत धंदे तुझं काय अजून. विकणार थोडंच. नाही. हळद खाली ती पण तुझीच आईच्या गावात हय ह्यो प्लॉट कशा रिकामी ठेवलंस मग. तो लावतो आता. हा लावून टाक सगळा भरून टाक. राखणो कोणा म्हणून विचार का. राखणो पुष्पा सगळी जण असतात राखणं. पुष्पा एकटाच नाही. पुष्पा एकट्यावर जबाबदारी दिलेली भार नाही. किती आहे त्याच्या अंगार म्हणून त्याची पुष्पा तब्येत हय कशी किती आहे. दिवस असताला तकडे किती दिवस असताला. मेन पॉइंट मध्ये हात घातले. काही 4 दिवसासाठी ते काही ह्या करूच लागतं जरा. म्हणजे बाबल्याकडे आडाऊ, जास्त आडाऊ. ह्याच्यावर आता ह्या सांगणार नाही हा. हम्म. बाबलं कसं दुसऱ्याचा ना मध्येच कसा वाईट बोलणार. ह्या वाईट नाही बाबल्याला बोलणार. घाणेरडी सवय आहे. वाईट कॅमेऱ्यात जर कोणी सांगायचं मी वाईट काय बोलले मी चांगला उलट चांगलंय. ये रे इकडे. राखणो मेन कोण हा म्हणून विचारलं एवढा त्याच्यात वाईट बोलणार त्याला कोणी येतो डोक्या फिरत होते जात पाठ सगळं तुमचं ह्या झालं. काजी तो मालक नाही. काजी वाढले भारी आहेत पण. वाढायला उपयोग काय 5 किलो काजी नाही गावले 1 किलो तरी हे या झाड नेऊन लाव रे. एक तुका देतो एवढं सर्व येलकाट होता नाही का. नाही याल काट या आता झाला एका एकच झाड तुका देतो एक रोप. भुते माचा भुतेमा काय नाव. भुतेमा हम्म? तोच आहे तसा. तू साखर झोपेत होता तेव्हापासून हा 3रा व्हिडिओ आहे. 3 झाले. हा एक अस्मिताचा काय तर करत होता गावण्यांचा. ते सकाळी मग तो दुसरं काही तुका रोज सांगतोय तो कर दुसरं कर काय केलं? तुका काय माहितच नाही रे. काय काय गावात पावसाशिवाय काय नाही. ही हळद कसली ही ग्रामपंचायतीवाली ही वाढली नाही ती. ही हानी ती तशीच असता. आणि हे काय तुटली कशी. हे काय खाल्यान की कोणी काय? हे बघ ते तोडून तो लावलं. हे लावलेलं आहे ते काय ते पालक पालक हा तो. काची मुळं. हे बघ यांना पण तो हे केल्यान प्रयोग तो तुझा कोत- तिकडचा बघून आला. कोथिंबीरचं. कोणतं तरी घ्यायचं असं थोडा तरी नाही. पण इली की नाही कोथिंबीर आधी एवढे तरी येणार फक्त थंय जमिनीत तुझ्या काय फॉल्ट नको. माझ्याकडे फॉल्ट आहे. फॉल्टच असतात हे जमिनीत. हा त्यामुळे तो रोटो बिटो काय ना काय तर खाता खाल्लं. आता काय आहे तुझ्या विरुद्ध? ही ग्रामपंचायत म्हणजे दिल्यानी नाही हा, पैसे घेऊन घेतलेली आहे ती हळद. पैसे होऊ द्यायचे लागले. ही विकतची हा. विकतची आहे तो. माका वाटलं फुकट. फुकट नाही मिळत आहे 7-12 देऊचो लाग. ही कारली हा. ही पडवळ हा बघ, फुल्या मग दोडक्या नाही लावलंस तोडक्या पण आहे. कया पेरवीन पण लावलं की मग ती बघ. पण एकाच ठिकाणी 2-2 लावलं ती. ती रुजलेली आहेत रे. मग ती रुजलेली धरणार नाही.
धरतली पण मोठी होऊन धरतली. माहिती माका आणि कलाम असता तर लवकर आधी धरता. इथे काय आहे तरी म्हटलं आवाज कसलो येता. खाली जाशील हे डायरेक्ट. बाबा खाली जाशी या बघ यात अरे झाला. हे नुकसान. हे नुकसान म्हणजे थोडा थोडक्या झाला नाही या. हे नुकसान किती झाला ते आता? बांधून घे ना चिरेबंदी. 2 लाखाचं सदस्य आहेस ग्रामपंचायतीत बांधून घे. त्याला तिथे असं हे करू नको. ते मी माझं काम बरोबर करणार. आणि आम्ही बाकीच्यांची माझं काम मी ग्रामपंचायत ते लोक आपल्याला पैसे देणार असं काय नाही सगळ्यांची कामं म्हणजे ही उचित. स्वतःहून करणार असा. हो पुष्पा होता. चल चल स्वतः म्हणजे तकडे कसली बेल बिल ती अशी दिलेली आहे. चिबडाच होतो चिबुड टरबूज येतं ते. नाही चिबुड आहे तो. हे ह्यो मारतो. पण लावचा ना हा एक ह्या पुणग्याला लावल्या नाही आपण. मी यंदा कायच केलं नाही मी उगाच सांगणार बघ नाही हा. आपलं. मग भाऊजींका सांगायचं होतं सांगा पण म्हणून. भावाजी तू लावलंस भाऊ कशाक नाही. नाही एक पण. मग मी लावणार त्यांनी झाले तू माहिती दे माका देऊ काय माहिती माहिती देते. पण मी सांगलंय नाही मी केलं मी त्यांना सांगलं Yes. पहिल्या सुरुवाती मी काही एक यंदा केलंय Okay. नाही मग उगाच आपलं तर मोठे पण मी सांगणार नाही तुला लावत. वांडर घालीन खातात जा. तर उगीच नुकसान होतं आपला. पण वांढरांसाठी ते लावायचं. आपले ह्यो माड हो गो. बाबा चल माका जाऊचा तो आपले ह्यो श्रम- माड नाही. तू सांगितलंस तो. श्रम वाया जातात त्याच्यामुळे. तू माझ्यासाठी खायची झाडं ठेवलंस ती दाखव आधी ह्याच्यात ती लावली बाज. तू नेतो ही जास्वंद नंदन कुठे गेला? शाळेत गेला? ही जास्वंद घेऊन जा तुका काय होती जांभळ्या कलरची फुलणारा म्हणजे बोलणारा म्हणजे हे काय ह्याचं काय घातू का घालण्यासाठी तुला तुका काय ह्या- सवय आहे? ही ह्या झाडात ही आता ती. मग ती लावलंच कशी प्रश्न झाला तुझा. फांदी तुला लावली काय आहे माहिती हा लावला की लगेच तुका फळ भेटा काय तसं नाही काळ या जरा हे करूच लागतं सोसूचा लागतं सोस ह्या काय गो गो ह्या त्या बाईने दिल्याने शोधत होता शोचा कमळ बिमळ लाव माका वया कमळ गुलाबी कमळ कोणाकडे मिळत तर सांग जांभळा आणि गुलाबी कलर मिळात पुस्तक ते दिया. हा मिळात मिळात ना मग तसं माका पुढे करूचा कमळ वयत कर आणि त्या मधल्या ह्याच्यात कर ना. हा कमळ फुल एकदम मस्त. वांग्याची रोपं मिळली बघून बघून लोकांच्या जांभळं वांग्या माझ्याकडे नाही असं बोललेलो असतो. जांभळा वांग्यात आबा होता हा. जाऊ दे का पोचवले जांभळं. होय हय नाही हे दुर्वांकुरा ना दुर्वांकुर तुला दुर्वांकुर झाड आहे नाही मग ते लावायचं तिथे ही बघ किती आहे दुर्वांकुरची त्यांचा पांढरे तिरडे गुलाबी तिरडे भगवे तिरडे तर फुला कळत त्यांका येतली मी सगळे कुपून काढले तिरडे कशाक काढले फुलात धरत नव्हती मरणाची वाढलेली असे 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 अरे असे वाढतले तेवढे एवढे फांदी असे नव्हते अरे बाबा एका सांगणार पण फुलात येत नव्हती. हे बघ लावले ते माड ते बघ हे बघ हा हय लावलं माड हा. ते मग तर लहान हय नंतर लावले, तुका सिंगापुरी. ह्या नको ह्या मग कसं ही लागवड होणार नाही नाही ह्या नाही. वर काहीतरी लावायचे. नको होयच असं दे माड त्याची लहान धरणारे असते सिंगापुरी माड समजलं हम्म. हा वांगी हा बरा ही वांगी आहे, ती बघ ती मेली ती त्याच्यातलीच होती मग ते जांभळ्या कलरची मोठी होती गेल्या वर्षीची ती. तुम्ही दरवर्षी अळंबी बघून बघून अळंब्या पण इला नाही आता येत असतो ए यांना काय सांगितलं ना बघ दरवर्षी अळंबी बघून बघून इल्या नाही अळंब्या हे यंदा चापा काय कवटी चापा कवटी चप्पा येतो हो, धरत नाही पण ठेवीत नाही बाबा सगळी दूर पडतात म्हणून ती येत ना. हा हा ताप ना याक ठेव कोया यंदा अळंबी चिली ना रोज जाऊन उठून पहिला ता बघत असशील ना नाही कोण बघता कळतली ना जाणार थैसून तर काय इला काहीतरी वरता काय नाही आता तर असं- मग या वांग्या आता जगणार की नाही. नाही नाही त्याका आता कुपळून टाकणार हम्म. हे बघ मग ह्याच वांग्या माका व्हाया होता ह्या ता बघ ता होता हे बघ जांभळ्या कलरचा हे बघ बारकी रोपा नाही हं? हे बघ अरे हा मग दे त्याच्यातला कुपळूनच झाड घेऊन जा त्याच्या कुपून एवढा मोठा झाड नको बारक्या पारक्या नाही या, ताच या ताच तुका नेवचा लागत एवढा कोणा कोया तोडूचा लागत अख्ख्या झाड नाही न्यायचा मग. छाटायचा आणि मग ते लावायचा अरे वांगी अख्खी अशी बरं होती सगळी मेली ती कशी कशी आता लावणार आणणार 50-30 वांग्याची झाड आणि विकणार या याक नेऊन लाव झाड तू ह्या असाच रुजलेला काढून टाकलं ते दिवशी कसला आता नाही हा हे ह्याचं आहे ते कळालं मसाल्याचं मग ते हा. तुझे खाली काय? नेऊन तेजपत्ता. लाव. तेजपत्ता मराठीत काय म्हणतात तमालपत्र मग मस्त वासत आहे का नेऊन लाव एक रोप देऊ रोप तुझ्याकडे आहे मधी नेऊन तिथे लाव नाही तर कुपळ अशी 10 वेळा कुपळान ती झाडा रवत नाही किती वेळा सांगशील लोक कमेंट आता बघा तुला घालतील ते. कमेंट यायला पाहिजे म्हणून मी त्याच्यासाठी बोलते सारखं सारखं ही हळद आहे की काय त्याची ही नाही ना हळद नाही आता कसलं
आणि तो भोपळ्याचं येईल तकडे लावलेलं. तो मस्त झालो. पानात भारी दिसतात. मग तो येत ही बारीक बारीक फुलं घातली काटल्याची की काटल्याची आपोआप येतात. येतं थंय. हा झाड. चला खतम. ह्या दाखव सुरून बिरून दाखव. सोडून हे काय इंच येते ना आमची तकडे येते बरोबर. हे कधी यंदाचे आहेत की काय आता झाली माका वाटतं 2-3 वर्ष मग अशी लाईनीत लावलेली मग आता ते नंतर जात लावलेली होती. नंतर आपोआप परत येतात पुढच्या वर्षी. हा तोपर्यंत खालीच. तोपर्यंत खालीच मोठे झाले की काढूचे असतं. मी तकडे लावलंय ते हे पण त्यांचेच. त्यांचेच असते. ह्यो येईल दोडक्याचो. ह्याच्यात एक कारल्याचो पण आलं. याच्यात रुजलेला कारला दोडक्याचो येणी घातले नाही. चल काय ती झाडा जमा कर पुन जाऊ पटापट. आता लगेच मग कधी चाललं. मी आता चालणार. संध्याकाळी जाणार आहेत ना. नाही दुपारी आता. हे बघ सूर्य झालं ते आता काढतलंय ह्या वर्षी मोठं झालो. मोठं झालं. तू गेल्या वर्षी लावलेला तो हा अजून तो हा खाली एकदम कोपऱ्यात लावून यांनी लावलाय नाही कधी तो खाली इलेलो दिसलो माका. सुरून त्यांका ह्या घालूचा लागता खाली रक्का. जगली वांदी. 2 वर्ष झाली. 2 वर्ष एवढंच वाटलं. 2 नाही करा गेल्या याच्यात लावलेली. हो कसला दादा आधी विचारते का ह्या कसला माहिती नाही का इला नाही अजून. मग जाऊन दे. होय ह्या जगणार सोडूच लागतं ना त्याका. कटिंग करून टाकायचं. तुका लगेच लावल्या कसं माहिती आहे. काल त्याका खत घातले नाही आज लागला ते का. हो कटिंग करूनच देवा एवढं जाणार नाही गाडी येत. जे जगणार ना या कवी तसं काय 2 आहेत ती. 2 नाही एकच हात. हां असे जे कटिंग करते का. तमालपत्र ह्या काय धरता मग. ह्याका काय नाही पानात धरतो ती. फक्त पाना. हा चालतं तर दालचिनी बनता ना. मग बरेच उपयोग मग तुम्ही मसाल्यात ह्यात टाकतास. चाल घे. काढायची माहिती हवी. चल चल मार्गच तो नको एकच दादा लावते का काम आता. हे एवढाच ना काय अजून काय राहला. ह्या काय ही काय याला काय कुठलं फुल ना. भुतेमा हे त्याच्या हातात. ठेवल्या हातात राहत नाही ती. दे एका तर पुढे जेव झाला नाही या. ती म्हणतात ती म्हण आती काय झाली. बोलत नाही झाली ती माहित आहे. चल बाय बाय भेटूया. चल बाय बाय. हा मग ताच म्हणून बाय बाय.